नमस्कार मंडळी, मी सागर बागवे आणि आम्ही कोकणकर या यूट्यूब चॅनल तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आजच्या व्हिडिओत पण तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आता वाजले 11 वाजले, कारण आज जरा उशीरच झालो. तर चला आता परत आम्ही देवळातच चाललो. काल गांगो मंदिरात महाप्रसाद होतो आणि आज बानकी लिंग. चला तर जागेवर जाऊयात. आणि मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसो हे कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आता कालच्या देवळात गेलो म्हणजे गांगो मंदिरात. तर कालचा महाप्रसाद जो होतो तर ह्या देवळात झालेलो होतो कालचा महाप्रसाद. मंदिरात ना देव वरच्या बानकी लिंगाच्या देवळात येणार असत. आणि त्याचबरोबर हे महाप्रसाद झालो की त्यानंतर मग इथून परत गांगोच्या देवळात येऊन गाव फिरी असता. म्हणजे देव गावातनं फिरान परत संध्याकाळी पावणदेवीच्या मंदिरात येतात आणि रात्री जत्रा. चला तर आता पुढच्या व्हिडिओ सुरुवात करूया आपण. मंदिरात महाप्रसाद झालेला असा आणि तुम्ही बघू शकता देव आता पुढच्या निघालेला असत.
तर मित्रांनो आता हे सावंतवाडीत थांबणार देव. सावंतवाडी म्हणजे आमच्या गावातली सावंतवाडी, नाही तर म्हणशाल तर सावंतवाडी तालुको. तर हे थांबणार आणि ह्यानंतर परत पुढे ब्राह्मणाच्या स्थळा जाणार. पण त्याच्या आधी 2 स्थळं लागतात. ती स्थळा घेतली. मित्रांनो बघा या गावात ह्या स्थळ सांगत होते मगाशीचा. तर मित्रांनो आता उमरतट्यावर देव इलेले असत आणि आता इथून निघाले आहेत. आता इथून ब्राह्मण मंदिरात जाणार आणि त्यानंतर थंय नैवेद्य होऊन नैवेद्य झालो की नंतर मग पावणादेवी मंदिरात. तर मित्रांनो आता देव इले ब्राह्मण मंदिरात तुमका दाखवलं मगाशी नैवेद्य वगैरे ते झालेला आणि आता हिसून देव पावणादेवी मंदिरात जाणार आहेत. तर आपण आजचा व्हिडिओ आता हो हेच थांबूया आणि परत रात्री आपण जत्रेक भेटायच. चला तर तोपर्यंत बाय बाय. आणि त्याचबरोबर मित्रांनो तुमका आजचा व्हिडिओ कसं वाटलो तर कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला.